नमस्कार. रोजच्या त्याच बातम्यांच्या गराड्यात लपलेल्या काही चांगल्या बातम्या घेऊन मी आले आहे. तर बघूया आजच्या अशाच काही बातम्या. तर पहिली बातमी आहे भारत आणि सौदी अरेबिया यांच्या द्विपक्षीय चर्चेत 50 अब्ज डॉलरच्या पश्चिम किनारपट्टीवरील तेल शुद्धीकरण प्रकल्पाची वेगानं अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याबरोबरच ऊर्जा, संरक्षण, सेमीकंडक्टर आणि अवकाश संशोधन क्षेत्रात सहकार्य करण्याचा निर्णय घेत 8 करारही करण्यात आलेत. सौदी अरेबियात 7% भारतीय आहेत. आमच्या विकासात त्यांचाही वाटा आहे. आम्ही त्यांना आमच्याच देशाचा भाग समजतो आणि त्यांची काळजीही घेतो, असं सौदी अरेबियाचे युवराज मोहम्मद बिन सलमान यांनी सांगितलंय. राज्यातील सर्व प्रकारच्या कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देणारं तसंच शेतकऱ्यांना दिलासा देणारं धोरण सुरू करण्यासाठीचं काम सुरू झालंय. यासाठीच्या सूचना आणि हरकती मागवण्यात आल्यात. सोमवारी या संदर्भात कृषी मंत्री रवी नाईक यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली आहे. जानेवारी 2024 पर्यंत हे धोरण तयार होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. तसंच राज्य सरकारनं मान्य केलेल्या कृषी भाडेकरार कायद्याची अंमलबजावणीही लवकरच केली जाईल असं त्यांनी म्हटलंय. यावर्षी राज्यात मान्सून 15 दिवस उशिरा आला. त्यानंतर महिनाभर कोसळून गायबसुद्धा झाला. पण तरीसुद्धा पश्चिम घाटातली वनं, माळरानं फुलून रंगीबेरंगी फुलापानांनी सजून गेली आहेत. फुलोत्सवाला सुरुवात झाली आहे. श्वेतारंग, आभाळी युट्रेक्लेरिया, बालगोटी, सोनटिकली, लाजा, जांभळी मंजिरी, गोवळी, पांढरी कोरांटी, उदरी कुसुंबी अशा नानाविध फुलांचा बहर सध्या आलाय. त्यामुळे एकदा पश्चिम घाटाच्या जंगलात फेरफटका मारायला काहीच हरकत नाही. तुमच्या आजूबाजूला जर अशी काही वेगळी फुलं फुलली असतील तर आम्हाला नक्की सांगा आणि आपलं नेहमीच पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.